जिल्ह्याची शान आणि खऱ्या अर्थानं बैलगाडा क्षेत्रामधील एक आपण ठाण्यावाग म्हणतो असा आपल्या सर्वांच्या आवडीचा चिमण्या आज आपल्या सर्वातून गेलेला आहे, काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. खऱ्या अर्थानं सोबतीला शोभणारी तुझी साथ नाही, काय करू थांबला चूक माझी सांगना. आले देवाजीच्या मनात येते कोणाची झाली ना. काळाची झडप मोठी होती. जवळजवळ 3, 3.5, 4 महिने चिमण्या ह्या आजाराला मध्ये तोंड देत होता. त्याला धनतेरस होती, सर्वांची दिवाळी गोड झाली. परंतु आपल्या सर्व बैलगाडा मालकांची एक मोठी दिवाळी म्हणून जे धन होतं ते काळाच्या पडद्याआड झालेलं आहे.